लोगों का ख्याल रखेंगे। मैंने अभी भी बोल रहा है कि 2 वैक्सीन लेला खाली गोवा में एडमिशन मिलेगा उसको, नहीं तो नहीं मिलेगा। और मैं बोल रहा हूँ आपको सबको, मीडिया को भी बोल रहा हूँ, मास्क डाल के रहना, सोशल डिस्टेंसिंग रखना और बात करना, क्योंकि अभी बहुत डेंजर है, तीसरी लाट आने को चालू हुई है। इसलिए हर एक आदमी ने अपना ख्याल रखना चाहिए। कौन है सर? इसका जिम्मेदार खुद तुम है। तो पुलिस हजार पिलो स्टार्टिंग आता है दायरा आम आदमी असतात आम आदमी ने बरे दिसता वोटिंग सोळे माई गाळो तो एक बरी गाळो बीजेपी गेलो बीजेपी तो वन्नचा मेळो सगळ्या मेळो तिकीट टाकायची पस्ता झाले 300 गेलो 300 गेलो माई मा बहुना दाब काँग्रेस रेलो काँग्रेस इथे तिकीट दिले कोण वर गेलो तिथून आलो तिथून सोळे तिथून सोडून तो गाळो आणि आम आदमी गेलो आय काय आपण ना काय तू गेलो टीआरसी गेलो आय काय आपण ना ते गेलो आयला नामला आपल्याकडे सापडतो आणि तुला आयला काय केलं रे तुला सापडला तर तू असं आता तर तो गेला तर ते काय दिसेल पण तू तर की तुझा बरोबर रे पण सोमना असं आलं तर सरबाय गॉड देव पळयता आमकां आमी कितें उलयता पळय ते सो हेचेर पॉलिटिक्स करूया नाका इतलेंच हांव तुका सांगूंक सोदतां आणि सीएमाक तरी पप्पू म्हणनाका त्याच्या अंडर काम केला तुवें राजभवनात रावन शपथ घेतल्या तेन्ना तुका पप्पू कसो दिसोंक ना